Hi guys, welcome to the SVC Classes Tech. I am Sachin and you are watching SVC Classes YouTube channel. In this video, we are going to look the fifth lesson, substances in the surrounding their state and properties, which is the fifth lesson of the class 6th general science. In this video, we explore the matter and its state and properties of their states. Okay, before the start this lesson, we should know the state of the matter. So there are the main three state of the matter, initially we can say that, because fourth state is that the plasma, which is not given in the syllabus, so we will not discuss about that. So there is a main three state of the matter, because these three states are available in our surrounding, so that's why we are discuss about these three states. So let's take a look at one image. In this image, you are look the solid, then liquid, and then gas. So there are the three state of the matter. म्हणजे कुठल्याही पदार्थाचे तीन अवस्था असतात, सॉलिड, देन लिक्विड अँड देन गॅस. सॉलिड म्हणजे त्याला आपण घन म्हणतो, लिक्विड म्हणजे त्याला आपण द्रव्य म्हणतो किंवा द्रावण असं म्हणतो, ठीक आहे मराठीमध्ये. त्यानंतर आहे गॅस, गॅसेसला आहे की नाही गॅसेस स्टेट. अशा प्रकारे तीन अवस्था असतात. इथं आपण दाखवलं आहे आईस म्हणजे बर्फ, बर्फ हा सॉलिडमध्ये असतो. जेव्हा आपण त्याला हीट देतो, सॉलिडला हीट दिली, त्यानंतर त्याचं रूपांतर कशामध्ये झाले, लिक्विडमध्ये. आणि लिक्विडला पुन्हा आपण हीट दिली तर त्याचं रूपांतर कशामध्ये होईल, गॅसेसमध्ये होईल. आणि पुन्हा इन द रिटर्न, जर आपण गॅसेसला जर कूल केलं तर, गॅसेसला कूल केलं तर आपण लिक्विड ऑप्टेन करू, आणि लिक्विडला जर ऑप्टेन कूल केलं तर आपण सॉलिड ऑप्टेन करू. तर अशा प्रकारची रिव्हर्स स्टेट आहे, रिव्हर्स कंडिशन आहे, ठीक आहे. आणि जर याच्या ॲटममध्ये बघितलं, याची संरचना बघितली, याचं कन्स्ट्रक्शन बघितलं जर सॉलिडचं, तर त्याच्यामध्ये जे पार्टिकल असतात, ॲटम असतात, ते कशाचे क्लोजली पॅक असतात, क्लोजली पॅक असतात. आणि अट्रॅक्शन फोर्स बिटवीन द टू ॲटम आर व्हेरी हाय. इन द लिक्विड स्टेट देर इज अ लेस अट्रॅक्शन फोर्स बिटवीन द टू ॲटम. सो देन the gaseous state, there is a no attraction force between the two particles or atom. Can you recall, name the solid, liquid and gaseous state of the water? Okay, solid means the ice is the solid. The water, which is available at our home, that is a liquid. And vapor, that is a gaseous state of the water. So let's try this. Take one ball and pieces of the wax. Take one spirit lamp or candle and heat them. When you heat that wax converted into liquid. Again and again you will heat it, it will convert it into vapor. So listen, how do the piece of the wax changes? The wax changes slowly from solid to liquid and liquid to gaseous state. What was the initial state of the wax? That is the solid. What did it get converted into? It may be depend on our heat, how much heat we will provide it.
When the substance changes from one state to another, this process is called as the change of the state of the substance. म्हणजे कुठलाही पदार्थ असतो तो एका स्टेटमधून म्हणजे एका स्थितीमधनं दुसऱ्या स्थितीमध्ये जातो, अवस्थेमध्ये जातो, त्याला अवस्था म्हणू आपण, घनमधून लिक्विड द्रवमध्ये आणि द्रवमधून त्याला आपण म्हणू की गॅसेस स्टेटमध्ये जातो, ठीक आहे, वायू रूपामध्ये, त्याला आपण काय म्हणतो तर चेंजेस ऑफ द स्टेट ऑफ द सब्स्टन्स असं त्याला म्हणतो. आता काही आपल्याला लिस्ट दिलेली आहे, स्पिरिट दिलेलं आहे, कम्फोर दिलेलं आहे, पेट्रोल दिलेलं आहे, घी दिलेलं आहे, कोकोनट ऑइल दिलेलं आहे, नॅप्थिलिन वॉल दिलेलं आहे आणि अमोनियम क्लोराईड दिलेलं आहे. नवसागर बघा, काही पदार्थ जे असे असतात, सम ऑफ द मटेरियल, दोज आर डायरेक्टली चेंजेस इन टू द वेपर और गॅसेस स्टेट, लाईक अ कम्फर और नॅप्थिलिन्स बॉल एक्सेट्रा, दीज आर डायरेक्टली कन्वर्टेड इन टू वेपर. ते थेट कशामध्ये रूपांतर होतात तर गॅसेस स्टेटमध्ये होतात. Which one freeze in a winter? The coconut oil and ghee. Both are freeze in a winter. Which liquid have you seen changes into the vapor? Spirit. Which liquid have you seen changes into the vapor? Spirit. The petrol. Are changes into the vapor. Which solid directly changes into the gaseous state? Comfort. Naphthalene ball. So these are directly changes into the vapor. The state of the substance changes if it is heated or cool. It means that when we apply the heat, it gets changes its state. Either we cool it, it also get changes its state. It means we apply heat or lose it heat, it get changes in its state. The every substance in our surrounding is found either the solid, liquid or gaseous state. म्हणजे जर एखादा पदार्थाला आपण हीट दिली तर एखाद्या पदार्थाला आपण हीट दिली तर त्याचा जो स्टेट असतं, अवस्था असते, ती चेंजेस होते. म्हणजे हीट दिल्यानंतरसुद्धा चेंज होते आणि हीट जर आपण काढून घेतलीसुद्धा चेंज होते. आता हीट काढून घेणं म्हणजे काय? तुम्ही बघितलं आहे की आपण एखाद्या भांड्याला हीट देतो आहे, म्हणजे पाणी गरम करतो तुमच्या घरी, तर काय होईल, त्याला आपण हीट देतो आहे असं त्याचा अर्थ होतो. आणि ज्यावेळेस एखादी वस्तू तुम्ही तुमच्या फ्रीजरमध्ये ठेवता, तुमच्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवता, याचा अर्थ असा होतो आहे की तुम्ही काय करताय तर त्याच्यामधनं हीट काढून घेताय, अशा प्रकारे त्याचा अर्थ होतो आहे. म्हणजे पदार्थ आपल्याला आपल्या सराउंडिंगमध्ये तीन अवस्थेमध्ये सापडतात, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस स्टेटमध्ये. इन द पास्ट, इन द 19th सेंचुरी, द सायंटिस्ट जे विलियर गिब्स शो दॅट द कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी ऑफ द सब्स्टन्स डिपेंड ऑन द फिजिकल स्टेट अँड द अरेंजमेंट ऑफ पार्टिकल इन इट. आता 19th सेंचुरीमध्ये एक सायंटिस्ट होते जे विलार्ड गिब्स, यांनी काय सांगितले की कुठल्याही पदार्थाची जी प्रॉपर्टीज असतात, प्रॉपर्टीज जी असतात ती कशावर डिपेंड असतात, ती असतात त्याच्या फिजिकल स्टेटवर. म्हणजे तो लिक्विडमध्ये आहे, गॅसेसमध्ये आहे की कशामध्ये डिपेंड आहे, आणि त्यामध्ये पार्टिकलचं अरेंजमेंट कसं आहे याच्यावर डिपेंड असते. त्यानंतर आपल्याला शेप अँड व्हॉल्यूम दिलेलं आहे. शेप म्हणजे आकार आणि व्हॉल्यूम म्हणजे त्याची घनता, किंवा त्याचं आपल्याला एकदम म्हणता येईल की त्याचं आकारमान, ठीक आहे. बघा सॉलिड, आता एक आपण सॉलिड बघितलं की पीस ऑफ द आयन, पीस ऑफ द आयन, एक तुम्ही लोखंडाचा तुकडा घेतला आहे, तर शेप आकार कसा असेल, हॅज अ शेप ऑफ इट्स ऑन, म्हणजे त्याला त्याचा स्वतःचा शेप आहे, तो शेप बदलणार नाही. द रिटन शेप नो मॅटर हाव इज केप्ट, आणि तुम्हाला कशाही प्रकारे तुम्ही जर त्याला ठेवला तर त्याचा आकार कधीही बदलणार नाही एखाद्या मेटलचा,
किंवा एखाद्या सॉलिडचा. पण लिक्विड बघा, लिक्विडमध्ये बघितलं तुम्ही, जर त्याच्यामध्ये वॉटर घेतलं, स्पिरिट घेतलं, ऑइल घेतलं, काही लिक्विड घेतलं, डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ऑन, म्हणजे त्याला स्वतःचा कुठलाही आकार नाही आहे. टेक द शेप ऑफ द कंटेनर, आणि ज्याच्यामध्ये त्याला ओतले आपण त्याचा तो काय करेल, आकार घेईल. एअर, एअर बघा, डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ऑन, त्यालासुद्धा कशाचा आकार नाही आहे, लिक्विडला नाही आणि गॅसेसला नाही आहे. ऑक्युपाइज द ऑल द अवेलेबल स्पेस, आणि जिथं कुठं जागा असेल तो त्याला ऑक्युपाय करतो आहे. नंतर व्हॉल्यूम बघू आपण, व्हॉल्यूम, व्हॉल्यूम म्हणजे आपण एक त्याला आकारमान म्हणू. हॅज अ डेफिनेट व्हॉल्यूम, आता सॉलिड जे असतं त्याला डेफिनेट व्हॉल्यूम असते, ध्यानात ठेवा व्हॉल्यूम. अँड सॉलिड लाईक अ शुगर सँड व्हेन पोर्ड ऑन अ फ्लॅट सरफेस फॉर्म अ हिप, जेव्हा कुठली आपण सॉलिड वस्तू टाकत असतो त्याचं त्याचं काही एक त्याचा एक पर्वत तयार होत असतो, किंवा कुठली गोष्ट टाकत गेली त्याचा एक ढीक तयार होतो. कशामुळे? कारण त्याला डेफिनेट व्हॉल्यूम असल्यामुळे. इट स्पेसिफिक व्हॉल्यूम, इट हॅज अ स्पेसिफिक व्हॉल्यूम. आता बघा, डेफिनेट व्हॉल्यूम आणि स्पेसिफिक व्हॉल्यूममध्ये फरक असतो, ते ध्यानात ठेवा. डेफिनेट व्हॉल्यूम म्हणजे बघा की त्याचा व्हॉल्यूम कधी चेंज होत नाही, हे ध्यानात ठेवायचं आहे. आणि स्पेसिफिक व्हॉल्यूम म्हणजे काय, त्याचा निश्चित असं व्हॉल्यूम आहे. तो ऑक्युपाइज अ डेफिनेट पोर्शन ऑफ द कंटेनर, द स्प्रेड ऑन अ फ्लॅट सर्फेसेस ऑन पोरिंग द फ्लो डाउनवर्ड अलॉंग द स्लोप. आता स्पेसिफिक व्हॉल्यूम आहे, डेफिनेट नाही, हे ध्यानात ठेवा. लिक्विडमध्ये आणि जर आपण लिक्विडला ओतलं तर तो काय होईल, फ्लॅट होईल आणि तो डाऊनवर्डकडे फ्लो होईल, म्हणजे जिकडे उतार असेल तिकडे ते लिक्विड वाहत असते. आणि गॅसेसमध्ये काय, डू नॉट हॅव अ डेफिनेट व्हॉल्यूम, त्याला डेफिनेट व्हॉल्यूम नाही आहे. ऑन द चेंजिंग द प्रेशर ऑन द गॅस इन द क्लोज कंटेनर इट्स व्हॉल्यूम ऑल्सो चेंजेस. बघा, दर चेंजेस द प्रेशर ऑन द गॅस, जर गॅसचं जर प्रेशर चेंज झालं तर त्याचा व्हॉल्यूमसुद्धा चेंज होतो, हे आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल. बघा, आता एक कंटेनर आपण घेतला आहे आणि याच्यामध्ये जे काही प्रेशर आहे ते प्रेशर आपण कन्सिडर केलं की प्रेशर आहे समथिंग 10 न्यूटन, 10 न्यूटनचं प्रेशर आहे, म्हणजे त्याचा व्हॉल्यूम काय निश्चित आहे. आणि जर हा प्रेशर जर आपण कमी केला, म्हणजे काय केलं, बॉक्सला जर वाढवले तर काय होईल, प्रेशर कमी होईल. प्रेशर वाढला म्हणजे त्याचा काय झाला आहे की आकारमानसुद्धा वाढलं आहे, म्हणजे व्हॉल्यूमसुद्धा चेंज झालेलं आहे, जे अशा प्रकारे आपल्याला याच्याहून समजेल. हीट अँड चेंजेस ऑफ फिजिकल स्टेट, इफ यू लर्न दॅट द चेंजेस इन द फिजिकल स्टेट ऑफ द सबस्टन्स इज अन इफेक्ट ऑफ द अमाऊंट ऑफ हीट इन इट ऑर गेनिंग हीट द सबस्टन्स चेंजेस फ्रॉम सॉलिड टू लिक्विड अँड लिक्विड टू गॅसेस. ऑन द अदर हँड वेन द सबस्टन्स इज कूल ऑर लूज द हीट इट चेंजेस फ्रॉम गॅसेस टू लिक्विड अँड लिक्विड टू सॉलिड स्टेट. कुठल्याही पदार्थाला जर आपण हीट दिली, कुठल्याही सॉलिडला, तर त्याचं रूपांतर लिक्विडमध्ये होईल, आणि लिक्विडला जर हीट दिली तर त्याचं रूपांतर गॅसेसमध्ये होईल, आणि गॅसेसला आपण पुन्हा जर हीट गॅसेसची हीट जर आपण काढून घेतली, रिमूव्ह केली थ्रू द फ्रीजर आपल्या घरी असते, तर त्याचं लिक्विडमध्ये रूपांतर होईल आणि लिक्विडचं रूपांतर सॉलिडमध्ये रूपांतर होईल, जसं की आयस. तर मित्रांनो, हे बघितले आपण व्हिडिओ 1 मध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेला भाग कव्हर करणार आहोत.